अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सूर्य उर्दू प्राइमरी स्कूल नागार्जुन नगर नांदेड़ के ऑनलाइन तर्ज तालीम में आज हम सब्जेक्ट मराठी सुलभ भारती सबक नंबर 5 के सवाल जवाब देखेंगे। सबक नंबर 5 सुगरणीचे घरटे, इसके सवाल जवाब देखेंगे। प्रश्न पहिला, 1-2 शब्दात उत्तरे लिहा। सुगरण पक्षी घरटे कशापासून बनवते? उत्तर, गवताच्या बारीक व चिवट कड्यापासून। आ. सुगरण पक्षी घरटे कुठे बांधतो? उत्तर, सुगरण पक्षी घरटे निंब किंवा बाभळीच्या झाडाला बांधतो। ई प्रश्न, सुगरण पक्ष्याचा महत्त्वाचा गुण कोणता? उत्तर, कसबी विणकर। प्रश्न दुसरा, 1-2 वाक्यात उत्तरे लिहा। प्रश्न, सुगरण पक्षी सुबक वीण कशाने घालतो? उत्तर, सुगरण पक्षी सुबक वीण आपल्या चोचीने घालतो। हा प्रश्न, सुगरण पक्ष्याचे हे घरटे वादळात शाबूत का राहते? उत्तर, सुगरण पक्ष्याचे घरटे मजबूत असल्यामुळे वादळातही शाबूत राहते। ई प्रश्न, नैना सुगरण पक्ष्याबद्दल काय म्हणाली? उत्तर, सुगरण पक्षी चोचीने अतिशय आकारबद्ध घरटे बांधतो, तो कसबी विणकर पक्ष्याबद्दल म्हणाली। ई प्रश्न, सुगरण पक्षी कुटुंबवत्सल कसा ते लिहा। उत्तर, आपल्या सुगरणीसाठी व पिलासाठी सुगरण पक्षी सुंदर घरटे बांधतो, त्यासाठी तो खूप कष्ट घेतो, म्हणजेच आपल्या कुटुंबावरच्या प्रेमापोटी तो घर बांधण्याची जबाबदारी व्यवस्थितपणे पूर्ण करतो, म्हणून तो कुटुंबवत्सल पक्षी आहे। उ प्रश्न, सुगरण पक्ष्याला कसबी विणकर का म्हटले आहे? उत्तर, फक्त आपल्या चोचीच्या मदतीने सुबक व आकारबद्ध घरटे विणण्याचे कसब सुगरण पक्ष्याजवळ आहे, म्हणून त्याला कसबी विणकर म्हटले आहे। प्रश्न तिसरा, वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा। अ है शाबूत राहणे, टिकून राहणे। आ है वाखाणणे, स्तुती करणे। तिसरा है सर येणे, बरोबरी करणे। प्रश्न चौथा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा। अ है सुबक, मी चिकणमातीचा वापर करून सुबक मडके घडवले। आ कसब, माझ्या मित्राजवळ कागदापासून फुले बनवण्याचे कसब आहे। ई है चिकाटी, मुंगी अतिशय चिकाटीने आपले अन्न गोळा करते। ई मजबूत, आमचे गावचे घर अतिशय मजबूत आहे। प्रश्न पाचवा, तुम्हाला या पाठातून काय शिकायला मिळाले ते लिहा। उत्तर, कष्टाळूपणा, चिकाटी, मेहनतीपणा, कामातला सफाईदारपणा, नीटनेटकेपणा, जबाबदारपणा असे सुगरण पक्ष्याचे चांगले गुण आम्ही विद्यार्थ्यांनी त्याच्याकडून शिकायला हवेत, त्यामुळे आम्ही सुद्धा आमचा अभ्यास नीटनेटका, अधिक चांगल्या व नियोजनबद्ध रीतीने करू। त्याच्या घरटे विणण्याची बरोबरी कोणीही इतर पक्षी करू शकत नाहीत, कारण हे अतिशय कौशल्याचे काम असते, ते तो मन लावून करतो। तसाच आम्हीही मन लावून अभ्यास केला तर आम्हालाही
नक्कीच यश मिळेल. तसेच आमच्यापैकी प्रत्येकाला कोणता ना कोणता आवडीचा छंद असतो. आम्हाला ज्या गोष्टीत रस आहे, आवड आहे ती गोष्ट शिकून आत्मसात करून त्यात उत्तम बनण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्हाला आवडणाऱ्या गोष्टीला अधिक कौशल्यपूर्णतेने सादर करू. त्या विषयात किंवा कलेत पारंगत होऊ. प्रश्न 6वा. तुम्ही सुगरण पक्ष्याचे घरटे पाहिले आहे का? त्याचा आकार तुम्हाला कसा वाटला? त्याचे वर्णन करा. उत्तर: मी सुगरण पक्ष्याचे घरटे पाहिले आहे. त्याचा आकार दोन्ही टोकाकडे निमुळता तर मध्ये फुगीर असतो. गवताच्या चिवट आणि बारीक कल्ल्यांचा वापर करून हे जाळीदार घरटे बनवलेले असते. दिसायला नाजूक सुंदर असणारे हे घरटे अतिशय मजबूत असते. वाऱ्याबरोबर झोक्याप्रमाणे हलणारे हे घरटे अतिशय सुरेख दिसते. प्रश्न 7वा. खाली काही शब्द दिलेले आहेत. त्यापैकी सुगरण पक्ष्याला लागू होणारे शब्द शोधून आकृती पूर्ण करा. नीटनेटकी, चिकाटी, आळशी, जबाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, निर्दयी, झोपाळू. इस तरह से यहाँ प्रश्न 6वां का उत्तर है सुगरण, चिकाटी, जवाबदार, सहनशील, कष्टाळू, स्तुतिप्रिय, नीटनेटकी. प्रश्न 8वां. सुगरण पक्ष्याप्रमाणे तुमच्यात जर चिकाटी असेल तर कोणकोणती कामे तुम्ही चांगली करू शकाल ते सांगा. उत्तर: सुगरण पक्ष्याप्रमाणे जर माझ्यात चिकाटी असेल तर मी माझे अक्षर चिकाटीने सुधारेन. सगळे पाढे तोंडपाठ करेन. अवघड गणित ते नीट सोडवेन. माझे कपड्यांचे आणि खेळण्यांचे कपाट नेहमी नीटनेटके लावून ठेवेन. आईला कोथिंबीर भाजी निवडायला मदत करेन. मला एखादी गोष्ट करायला जमत नसेल तर पुन्हा प्रयत्न करून ती गोष्ट शिकण्याचा प्रयत्न करेन. इस तरह से इस सबक के सवाल जवाब यहाँ पर ख़त्म हुए. सबक नंबर 5 सुगरणीचे घरटे. इसको आप अपनी फेयर कॉपी में लिखकर मुकम्मल कीजिए. इन वीडियोस को लाइक कीजिए, शेयर कीजिए और सब्सक्राइब कीजिए. अगले वीडियो में हम फिर मिलेंगे. अल्लाह हाफिज़.